सम्राट अशोक की जयंती के अवसर पर बुलढाणा शहर के त्रिशरण चौक पर विधायक संजय गायकवाड़ द्वारा सम्राट अशोक के प्रास्ताविक प्रतिमा का भूमि पूजन किया गया। विधायक संजय गायकवाड़ ने प्रियदर्शी सम्राट अशोक की प्रतिमा के लिए 35 लाख रुपए का निधि उपलब्ध कराया है। इस मौके पर विधायक संजय गायकवाड़, युवा नेता मृत्युंजय गायकवाड़, नगर परिषद प्रमुख गणेश पांडे, पूर्व पृथ्वी एवं निर्माण अध्यक्ष दिलीपराव जाधव उपस्थित थे। आज या ठिकाणी माननीय आपले लोकप्रिय आमदार संजूभाऊ गायकवाड यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श ठेवून अशोक सम्राट यांचा जो भव्यरूप पुतळा या ठिकाणी उभारण्याचा जो मानस ठेवलेला आहे त्याबद्दल समाजाच्या वतीने प्रथम मी त्यांचा आभार मानतो। दुसरा एक सांगण्याचा असा उद्देश आहे की सम्राट अशोक की ज्यांचं राज्य हे जम्बूद्वीप म्हणून की पाकिस्तान अफगाणिस्तान सध्याचा जो काही मोठा परिस बांगलादेश या इथपर्यंत ज्यांचं राज्य होतं त्या सम्राटांचे विचार ज्या बुद्धांचे विचार शांतीचा मार्ग लोकांनी अवलंबावा म्हणून सुरुवातीलाच या ठिकाणी अशोक सम्राटाचा त्यांनी पुतळा जो बांधलेला आहे त्याबद्दल पुनश्च सर्वांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो। थांबतो, जय भीम जय बुद्ध। चक्रवर्ती सम्राट अशोकांची जयंती आहे, त्या जयंतीच्या निमित्ताने मी संपूर्ण देशवासियांना समाज बांधवांना मनापासून हार्दिक खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि त्या जयंतीच्या निमित्ताचं औचित्य साधून आज या ठिकाणी या समाज कल्याणच्या ह्या मागचा कोपरा ही भिंत तोडून आतमध्ये अशोक सम्राटांचं भारतातलं पहिलं या ठिकाणचं स्मारकाचं भूमिपूजन सोहळा आज या ठिकाणी पार पडतोय। जवळपास 50 लाख रुपयाचा निधी या स्मारकासाठी आपण या ठिकाणी उभा केलेला आहे। सगळी आपली प्रक्रिया चालू झाली आणि 8-10 दिवसांमध्ये आपण कामाला सुरुवात करणार आहोत। हिवाळे साहेबांनी सर्वप्रथम ही मागणी त्या ठिकाणी केली होती आणि नंतर बऱ्याच समाज बांधवांनी मागणी केली की आपण सगळं समाजाचे स्मारक या ठिकाणी करत आहात तर एक सम्राट अशोकांचं देखील स्मारक असलं पाहिजे आणि म्हणून देशात कुठंच नाही असं प्रकारचं स्मारक आज या ठिकाणी आपण त्याचा भूमिपूजन सोहळा केलेला आहे आणि त्या स्मारकाला सुरुवात या ठिकाणी होणार आहे। यापूर्वी देखील आपण बाबासाहेबांचं जयसम चौकामध्ये खूप मोठा पुतळा उभा करतोय पण भारतामध्ये बाबासाहेबांसोबत रमाईचा कुठंच पुतळा नाही आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाईचा एकत्रित पुतळा हा देखील जयसममध्ये आपण करत आहोत। याचबरोबरीनं महात्मा फुलेंचा देखील पुतळा सावित्रीसोबत कुठंच नाही, भारतात कुठे नाही आणि म्हणून सावित्री आईचा पुतळा आणि महात्मा फुलेंचा पुतळा तो देखील एकत्रितपणे आपण या ठिकाणी करणार आहोत। एवढंच नाही तर आपण टीबी तलाव जो आहे ज्याच्यामध्ये आता आम्ही त्याच्यामध्ये बोटिंग करणार, एसटीबी करणार, त्याच्यामध्ये वॉकिंग ट्रॅक, रनिंग ट्रॅक, योगा सेंटर, कॅन्टीन आणि ज्यावेळेला धरणाचं हे काम पूर्ण होईल त्यावेळेस त्या पाण्यामध्ये बोटिंगसोबत आपण म्युझिकल कलर लेझर फाउंटन म्हणजे त्या फाउंटनमध्ये जे कारंजे उरतील रात्रीला त्याच्यामध्ये आपल्याला बाबासाहेब बघायला मिळतील, आपल्याला भगवान गौतम बुद्ध बघायला मिळतील, आपल्याला शिवाजी महाराज बघायला मिळतील, सगळ्या समाजाचं म्हणजे अगदी चांद ताऱ्यापासून आधी येशू ख्रिस्तापासून सगळ्या धर्माच्या लोकांचा आदर करून असा लेजर शो सुद्धा जे आपण उभं करतोय ते देखील भारतातलं बुलढाण्यामध्ये पहिलं असणार आहे आणि म्हणून या सगळ्या ऐतिहासिक कामाला आज मला खूप मनापासून आनंद वाटतो की आपल्या सर्वांच्या शुभ असते आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने आज या कामाला सुरुवात होत आहेत। बाकी ठिकाणच्या देखील कामांना आपलं असंच सहकार्य मला अपेक्षित आहे, एवढी विनंती करतो आणि पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांना जयंतीच्या निमित्ताने सम्राट अशोक जयंतीमध्ये शुभेच्छा देतो आणि थांबतो।